नमस्कार, योगिता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। तसेच नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा। आज आपण रवा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत। सॉफ्ट आणि स्पॉन्जी रवा ढोकळा बनवणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा। सुरुवात करूया। इथे मी 1 कप रवा घेतला आहे। रवा बारीक घ्यायचा आहे। यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे। तसेच 1 चमचा साखर घालायची आहे। आता 1 कप रव्यासाठी 1 कप दही घालणार आहोत। इथं मी फ्रेश दही वापरत आहे। आता दही घालून मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी घालून आता व्यवस्थित अशा प्रकारे बॅटर तयार करून घेऊया। आता हे मिश्रण 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया, त्यामुळे रवा व्यवस्थित फुलून येईल। रवा भिजेपर्यंत ढोकळ्याची फोडणी तयार करून घेऊया। गॅसवर पॅन मध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे। गरम तेलामध्ये 1 चमचा मोहरी घालूया। मोहरी तडतडल्यावर कढीपत्ता घालायचा आहे। 4 हिरव्या मिरच्या घालूया आणि चिमूटभर हिंग घालूया आणि गॅस बंद करूया, म्हणजेच फोडणी करपणार नाही। आता 2 चमचे पाणी, 1 चमचा तीळ, 1 चमचा साखर घालूया आणि गॅस पुन्हा चालू करून फोडणी मिनिटभर शिजवून घेऊया। तर आपली ढोकळ्याची फोडणी तयार झालेली आहे। तर आता इथे आपला रवा भिजून तयार झाला आहे। हे मिश्रण घट्ट झालं आहे। यामध्ये अजून थोडं पाणी घालावं लागेल। तर थोडं पाणी घालून अशा प्रकारे मिश्रणाची कन्सिस्टन्सी तयार झाली आहे। आता या मिश्रणात मी 1 पाकीट इनो घालते। आता यावर 1 चमचा तेल आणि 1 चमचा पाणी घालून एकाच दिशेने मिनिटभर फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे। आता भांड्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे। आता मिश्रण तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यात ओतूया आणि मिश्रण एकसारखं होण्यासाठी टॅप करून घेऊया। ढोकळा वाफवण्यासाठी मी इथे मीडियम फ्लेमवर पाणी उकळत ठेवलं होतं। त्यावर ढोकळ्याचं भांडं ठेवूया आणि झाकण बंद करून 15 मिनिटं वाफ काढूया। मध्यम गॅसवर 15 मिनिटं ढोकळा वाफवून घेऊया। 15 मिनिटं झाली आहेत। झाकण उघडून पाहूया। मधोमध सुरी रोवून पाहूया, पीठ चिकटलं नाही, याचा अर्थ ढोकळा चांगला वाफवला गेला आहे। बाहेर काढूया आणि पूर्ण थंड करून घेऊया। तर ढोकळा थंड झाला आहे। सुरीने अशा प्रकारे कडा मोकळ्या करून घेऊ। प्लेटमध्ये ढोकळा काढून घेऊया। तुम्ही बघू शकता ढोकळ्याला सुंदर जाळी आली आहे। आता ढोकळा कट करूया। पूर्ण थंड झाल्यावरच ढोकळा कट करायचा आहे। आपल्याला हव्या त्या आकाराचे पीसेस करायचे आहेत। तर हे बघा, मस्त स्पॉन्जी ढोकळा तयार झाला आहे। एकदम हलका फुलका आहे। आता ही फोडणी याच्यावर ओतून घेऊ। तर आपला एकदम लुसलुशीत, मऊसूत, स्पॉन्जी, चिकट न होणारा रवा ढोकळा तयार झाला आहे।
तर करून बघा अशा प्रकारे रवा ढोकळा। व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।